पिंपरी चिंचवडमधील म्हेत्रे वस्ती, मोरे वस्ती, त्रिवेणी नगर, चिखली या परिसरातून जाणाऱ्या उच्च दाबाच्या वीज वाहिन्यांमुळे या परिसरातील नागरिकांना धोका निर्माण झालाय. त्यामुळे नागरिकांना या समस्येला सामोरे जावे लागत आहे. महापारेषणने हे काम जलद गतीने पार पाडणे आवश्यक आहे. महापारेषणच्या चिंचवड, चाकण, चिंचवड टेल्को या औद्योगिक कंपन्यांसाठी पुरविण्यात येणाऱ्या उच्चदाब वाहिन्यांची मनोऱ्यांची संख्या वाढवून त्रिवेणी नगर, म्हेत्रे वस्ती आणि या परिसरातील तारांची उंची वाढवणे आवश्यक आहे. जमिनीपासून 3 मीटर उंचीवर तारा खाली आलेल्या दिसून येतात. त्यामुळे या परिसरात यापूर्वी अनेकदा अपघात झाले आहेत. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जरी या कामाला मंजुरी मिळाली असली तरी देखील त्यासाठी या तारांची उंची जलद गतीने करण्याची मागणी नागरिक करत आहेत. उच्च दाब वाहिनीच्या 220 केव्हीच्या तारा अतिशय खाली आल्या होत्या. त्यामुळे ग्राउंड क्लिअरन्स, जमिनीचा अंतर, रस्त्याचं ते तारांची उंची हे नियमानुसार 3 मीटरनी कमी झालं होतं. तर त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये लाईट शॉक लागण्याचे प्रकार घडत आणि ऊसाची किंवा उंच वाहने जाताना ते निश्चित त्या ठिकाणी अपघात घडत आणि ज्या ठिकाणी झाडे या लाईनच्या संपर्क झाले त्या ठिकाणी किरकोळ अपघात मोरवस्तीच्या ठिकाणी झालेले आहे. वायरीचा आवाज ऐकतोय वर, फुल व्होल्टेज वायरी आहेत आणि हा त्रास प्रत्येक जणांना. इथं खूप रहदारीचा रस्ता आहे, रहदारीच्या रस्त्यावरनं शाळेची मुलं ये जा करतात, त्यांना याचा त्रास होऊ शकतो. इथं मोठ्या मोठ्या गाड्या उभ्या असतात, त्या गाड्यांना परत ते हाय व्होल्टेजने त्रास असतो. इथली लहान मुलं रोडवर खेळतात, आजूबाजूला दुकान आहेत, लोकांची घरं आहेत, तर ते प्रत्येकांना याचा त्रास आहे. दरवर्षी काहीतरी घटना घडते, एखादी गाडी उभी असते, अचानक तिला काहीतरी समजा शॉर्ट सर्किट होऊन तिला आग लागते. हे हाय व्होल्टेज असल्याने त्यातले असलेले वस्तू जळतात, हे होतं.